नमस्कार, गोमंतक डिजिटल मध्ये मी संघवी राजवर्धन तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. श्रावण सुरू झालाय आणि श्रावणामध्ये नागपंचमी येते आणि गोव्यात नागपंचमीमध्ये पातोळ्या ही विशेष अशी डिश आहे जी सगळीकडे बनवली जाते आणि तेवढ्याच आवडीनं खाल्ली जाते. तर गोव्यातल्या एका घरात मी आलेली आहे. एक आंटी आहे, ते आपल्याला पातोळ्याची रेसिपी करून दाखवणार आहेत. तर उमा परब आमोणकर आपल्या सोबत आहेत, त्यांचं स्वागत करूया आपण. तर एकंदरीत आपण पाहिलं तर गोव्यात अगदी नाश्त्यापासून रात्रीच्या जेवणापर्यंत माशाचा आहार केला जातो. प्रत्येक गोष्टीत मासा हा खाल्ला जातो. पण शाकाहार कधी होतात गोवेकर तर ते श्रावणामध्ये मला वाटतं शिवराक म्हणतात त्याला, बरोबर? शिवराक पाळतात. म्हणजे काय तर पूर्ण महिना ते शाकाहारी राहतात आणि त्या काळात वेगवेगळ्या या डिशेस बनतात. तर ती डिश आहे पातोळ्या, जी नागपंचमीला बनवली जाते आणि ती आज आपण करून बघणार आहोत. तर मला दाखवते तुम्ही काय काय करायचं. आता आम्ही पातोळे करायचे. ते पातोळीला काय काय साहित्य लागतं ते मी तुला दाखवते. ही विलायची, एक खोबरं आणि गूळ मिक्स करून ठेवलेलं, मग अशी कातलेलं ना, आणि हे गूळ आणि हे तांदळाचं पीठ, हे पाणी, हे पातेलं त्या पाणी पीठ भागवायला, आणि हे उकडायला कुकर, आणि ही हळदीची पानं. ते आता आम्ही कसं करायचं ते तुला मी दाखवते. आम्ही उठल्यानंतर ही वेलची ह्यामध्ये घालूया, मिक्स करायची आणि जरा गरम करून घ्यायची. खोबरं हे जरा गरम करून घ्यायचं पातेल्यामध्ये. म्हणजे वेलची आणि खोबरं आणि गूळ एकत्र गरम करून घ्यायचं. म्हणजे त्यातलं पाणी निघून जातं. जरा गरम केलं का गुळाचं आणि खोबऱ्याचं पाणी निघून जातं आणि सुकं असं होतं, सुकं असं सणसणीत होतं. गरम होईपर्यंत, ते खोबरं गरम होईपर्यंत ही पानं कापायची. अशी पानं कापून घ्यायची. मी कट करू का? एक तू पान कट कर, मग मी फुललं सांगू. म्हणजे एका पानाचे आपल्याला दोन भाग करायचे. एका पानाचे 2 भाग करायचे. मग पातेलं घ्यायचं. गूळ, खोबरं आणि वेलची आपण एकत्र करून घेतलंय आणि त्यातला थोडं पाणी असतं, म्हणजे ओल्या खोबऱ्यामध्ये पाणी असतं. तर पाण्याचा अंश कमी करण्यासाठी आपण थोडं ते गरम करतो. आता मी जर माझं गरम करून झालं, लगेच होतं ते गरम. ते गरम करून झालं. मी इकडे खाली आता पाणी ठेवायचं ना. आता पाणी ठेवायचं. ठेवलं जरा त्याला उकळी येईपर्यंत उकळी येऊ दे. म्हणजे आता आपल्याला पीठ तयार करायचं. हे झालं तयार करून, तर पीठ तयार करायचं. जरा उकळी आली पाहिजे. मग थोडं चिमूटभर मीठ घालायचं ते उकळी आल्यानंतर. आता आपल्याला पीठ तयार करायचंय, त्यामुळे आपण थोडं ग्लास मधून पाणी घेतलंय. जेवढं पीठ असेल त्याच्या 3 पट पाणी घ्यायचंय. दीड पट पाणी घ्यायचंय. तर ते आता पाणी, 1 वाटी पीठ असेल तर 1.5 वाटी पाणी घ्यायचं. 1.5 वाटी पाणी आणि त्यात थोडं चिमूटभर मीठ टाकायचं चवीपुरतं. म्हणजे खारट होणार जास्त टाकलं तर. चवीपुरतं मीठ टाकायचं. तर आता आपण ते गॅसवरती ठेवलं. उकळलं की मग त्यात आपण पीठ घालायचं. म्हणजे तांदळाची उकड बनवायची. हो, उकड बनवायची. आणि जरा उकळू दे. म्हणजे ही साधारण रेसिपी आपण उकडीचे मोदक बनवतो, उकडीच्या करंजा बनवतो. म्हणजे कानवले म्हणतात काही ठिकाणी त्याला. हीच पद्धत. फक्त आपण हळदीची पानं. मोदक सुद्धा होता या पिठाच्या. अशा मोदक करायला आता जरा उकळायला उकळायला जरा टाइम लागतो. ही गोव्याची पद्धत आहे पातोळे करायची. गोव्यामध्ये पातोळे करतात. तुम्ही कधीपासून पातोळ्या बनवताय? माझं लग्न झाल्यापासून. महाराष्ट्रात पातोळे नाही. महाराष्ट्रात काहीतरी वेगळंच करतात. करंजा असतात, कानवले असतात, उकडीचे कानवले आणि मोदक असतात महाराष्ट्रामध्ये. नाहीतर महाराष्ट्रात इकडे आल्या आणि इकडचे झाल्या, इकडचे पदार्थ सगळे आवडतात पातोळ्या खायला. हो, पातोळे आवडतात, भरपूर आवडतात. मग असं नागपंचमीलाच बनवताय की आणखी असं कधी रविवार येतो ना, रविवार येतो. आयतार पुंजतात गोव्यामध्ये. आयतार पुंजतात ना, त्या आयतारला एका तुला पाहिजे त्याला करायला. शाकाहारी असतं ना, संपूर्ण महिना शाकाहारी असतो. श्रावण महिना तुम्हाला पाहिजे त्याला बनवता येतं ना. काय काय
मोदक बनवा, करंजा बनवा. आणखी काय काय बनवतात श्रावणात तुम्ही वेगळी डिश? आज अळू हरशी बनवायचं असतं. अळू हरशी. अळू बनवायचं असतं. ऑलमोस्ट पाणी आपलं आता तापलेलं आहे. तापलेलं आहे पाणी. उकळायला पाहिजे ना? उकळायला पाहिजे. चवीपुरतं थोडं मीठ टाकूया. आता पाणी उकळलं तर मीठ टाकू. मीठ टाकलं. आता मीठ टाकलं ना पाणी बंद करायचं. अच्छा, पाणी उकळल्यानंतर आपण त्याच्यात थोडंसं चिमूटभर मीठ टाकलंय आणि आता आपण त्यात पीठ घालणार. पीठ घालायचं असं. त्याच्या गाठी होतात कशा? नाही, गाठी होत नाही. पीठ घालायचं. म्हणजे आपल्याला हलवायला लागणार ना जास्त ते? हे बघा, पाणी घातल्यावर छान उकळी आली ना पिठाला. मग फुगतं ते. फुगून मग ते चांगलं होतं. नाही तर असंच जर पीठ घातलं आम्ही दळलेलं असं गिरणीवरचं पीठ घातलं तर चांगले होत नाही, कडक होतात. पातोळ्या कडक होतात. म्हणजे असे मऊ करून घातलं, उकळी करून घातली पीठ तर पातोळ्या छान होतात, खुसखुशीत अशा मऊ मऊ अशा. आता मी पीठ तयार केलं. आता थंड व्हायला पाहिजे. त्यामुळे सगळं आपण बघू शकतो की कसं पीठ हे उकडून घेतलेलं आहे. हो, चव बघू शकतो. याच्यातून पण आपल्याला समजेल. समजेल मीठ केवढं झालं ते. जास्त झालं मीठ. बरोबर आहे. हो. आता हे पीठ आपण खाली उतरून घेऊया. आणि हे पीठ आता आपल्याला मळायचंय. मळू? मळ. गोळे सुद्धा छान होतात त्याचे. असे गोळे करून बघ. गोल बनवायचे. गोळे छान होतात. गोल नाही बनले होते, गोळे चांगले होतात. आता पानं घ्यायची आणि त्या पानावरती थापायचे. ऑलमोस्ट आपण पीठ हे मळलेलं आहे. बघू शकतो आपण की जीव करून घेतलेलं आहे. ते गोळ्या गोळ्या होतात ना म्हणून एक जीव करून घेतलाय गरम पाण्याने. चांगलं फुगलंय ना. मस्त शिजलेले पीठ. करायला अशी हे येतं, आनंद वाटतो बनवायला. मी आता इडलीचा कुकर घेतलाय, त्यामध्ये पाणी घालते. इडलीच्या कुकर मध्ये म्हणजे आता आपण इडलीचा कुकर घेतला, याच्याऐवजी आपण जर भांड घेतलं त्याला पातेलं घेतलं तरी चालतं. तर आपण हे इडलीचं भांड आता ठेवूया. एक तुला पान घे, एक मला पान घेते. आता हे आम्ही पीठ घेऊया. आपण हळदीची पानं घेतलेली आहेत. हळदीची पानं घेतलेली आहेत. पीठ घेते. पाणी लावायचं का? पाणी लावायचं. नाही लावलं तर वरण सुद्धा चालतं. हे बघा, पानाला लावायचं ना. पीठ आता छान झालेलं आहे. थंड झालेलं आहे पीठ. आता थापायला छान होतं. असं पाणी लावून लावून ते पातळ करायचं. पूर्ण पानाला लावायचं. पूर्ण पानाला लावायचं. पाहिजे झालं आणि पीठ घ्यायचं आणि लावायचं. छान झालेलं आहे. छान बसतं पण ते पानावर. पानाला छान बसतं सुद्धा. हाताला चिकट बघून पाण्याचा हात लावायचं त्याला आणि चमच्याने घ्यायचं आणि इथे लावायचे, ठेवायचे. इकडे असे ठेवायचे. इथे आता पाणी तापलेलं आहे कुकरचं. कुकरचा पण आवाज येतो. कुकरचा पण आवाज येतो आहे. हे बघा, आपण असं करायचं. असं केलं तर ही पातोळी ना ती अशी दुमडायची. अशी दुमडायची.
कारण की पाणी बाहेर येणार नाही, अशी दुमडायची. सारण घालू? सारण घाल. हे सारण घाल, इथे एका बाजूला घाल सारण. या बाजूला या बाजूला. बस. बस बस. या बाजूला घाल. आता ही पानाचे असे दूर फोल्ड करायचं. फोल्ड कर. हां. आणि साईडने असे पॅक कर. सारणला तुम्ही काय म्हणता कोकणीमध्ये? चून. चून. आता आणि एक झाली, दोन अगदीची पानं घे. हळदीच्या पानाऐवजी दुसरी कुठली पानं वापरता तुम्ही? नाही, फणसाची थोडी लोक वापरतात खेड्याने. फणसाची. फणस असतो ना, फणस. फणसाच्या पानाची साईज पण छोटी असते, मग ते हो. छोट्या होत असतील. छोट्या पातोळ्याला वापरत नाही, असंच काहीतरी बनवतात फणसाच्या वेगळी पानाची. डिश. हा, वेगळी डिश. तर आपण इकडे बघू शकतो की कशा पद्धतीने हे हळदीच्या पानाला ते पीठ लावून सारण वगैरे घालून अशा बघा. पद्धतीने ही पातोळी बनवली. बाहेर पडत नाही, छान चांगली. म्हणजे आपण पूर्ण फोल्ड केलेलं आहे हो. आणि थोडंसं पीठ आपल्याला बाजूला दिसतंय, म्हणजे ते म्हणतात तर ते बाहेर येणार नाही. बघू शकतो आपण कशी हलू शकतो, पडत कशी हलवू शकतो. आता हे आत पीठ ठेवूया चांगलं आपण. झालेलं आहे ना. हा, उकडी चांगली जेवढं झालेली. पीठ किंवा चांगलं जेवढी होईल उकड ना, चांगली तेवढी तेवढं- पातोळी चांगली. चांगली होते. बरोबर. आता हे आपण ठेवूया. हा, ठेव. आपण हे झाकण लावून ठेवूया. किती वेळ ठेवायचं तरी हे? 15-20 मिनिटं ठेवायचं. 15-20 मिनिट. हो. कारण पीठ आम्ही भागवून घेतलं ना, म्हणून लवकर होणार, नाही तर खूप टाइम लागतो वेळ. आणि ते होत नाही, चांगले कडक होतात. म्हणजे न उकडता पिठाचं पण पातोळे करता येतात. पातळ येतात, पण ते असं मऊ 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 होत होत नाही. नाही, कडक होतात. कडक होत. भाकरी जसं होतं ना तसं होतं, भाकरी जसं होतात तसं, पण होतात पातोळ्या. पातोळे होतात. हा. म्हणजे इथे आपण उकड करून ही पीठ वापरू शकतो, पातोळे मोदकाला वापरतो तसे. सेम तसं. तसं मोदक जसे लागतात तसेच हे लागणार. फक्त हळदीच्या पानांचा थोडासा फक्त flavor वास आहे. येणार, एवढंच बरोबर. ह्याचं फरक. नक्की. मी आता मोदक आणि- झालं की मी खाऊन बघणार आहे, हा, त्यामुळे खाऊन लक्षात taste येईल करून मला. बघा. मोदक आणि आपण उकडीचे करंजा किंवा कानवले करतो त्याच पद्धतीने हे आहे. फक्त हळदीचं पान आपण वापरलं. खाताना मी काटेल कुठून. ऑलमोस्ट आपल्या पातोळ्या आता उकडून झालेल्या आहेत आणि आपण छान असं केळीचं हे पान घेतलंय, त्याच्यावरती ते काढून घेऊया. अरे वा, मस्त असा वास आहे येतोय, म्हणजे एकदम हळदीच्या पानांचा जो वास असतो ना तो वास आहे. त्यांनी काढायचा कुठली. मस्त असा घमघमाट सुटला. म्हणजे आपण तर एकंदरीत आपण पाहिलं तर पातोळ्या तयार झालेल्या आहेत आणि छान असं केळीच्या पानावरती त्या पातोळ्या आपण काढून घेतलेल्या आहेत. मोदक जसे असतात तसाच फ्लेवर आहे, फक्त काय एक्स्ट्रा फ्लेवर काय आहे तर हे आपण जे हळदीचं पान वापरलेलं आहे, या हळदीच्या पानामध्ये ते पूर्ण सारण असेल किंवा जे उकड आहे ती पूर्ण बांधून घेतली हळदीच्या पानात आणि तो एक जो वास आहे ना तो खूप म्हणजे मस्त असा घमघमाट सुटलेला आहे. मला कधी खाईन असं झालंय. किती छान वाटतं बघा हे. तर ऑलमोस्ट आपली पातोळी ही रेसिपी तयार झालेली आहे. तुम्ही बघितलं असाल सगळी प्रोसेस कशी आहे, तुम्ही नक्की ते करून बघणार आहेत. पण आता मला ती खायची आहे आणि आपण पाहिलं तर हे सगळं हळदीचं पानेवरती नेमकी कशा पद्धतीनं खायचे ते बघूयात. मला कसं सांगाल, म्हणजे मला ती सोलून द्या. हे पातळ घ्यायची आणि हे पान आहे ना ते एकदम सुट्टं असं लगेच सुटतं ते. अच्छा. असं हे लगेच सुटतं पान. हे पान असं लगेच सुटतं. बघ पातळी कशी छान उकडलेली आहे. हे पान असं लगेच सुटतं ह्याचं. हे बघा पान सुटलं का अशी पकडायची आणि खायची तुम्ही अशी पकडून. हे बघा तुम्ही खाऊ शकता, ट्राय करू शकता तुम्ही. पहिल्यांदा खाणार आहे मी पातोळी.
मस्त. तर आपण बघितलं आपल्याला मोदक किंवा करंजी कशी लागते, सेम तसंच आहे उकडीचे जे असतात ते. फक्त याच्यामध्ये जो हळदीचा फ्लेवर आहे ना तो अफलातून लागतो. म्हणजे जिभेवर जी चव रेंगाळते ना ती भारी आहे. म्हणजे परत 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 जसा घास खाईल ना तसं ते एकदम फ्लेवर आपल्याला तोंडामध्ये राहतोय. तर एकंदरीत ही पातोळ्याची रेसिपी आपल्याला उमांटींनी करून दाखवली, त्याबद्दल त्यांचा आपण धन्यवाद म्हणूयात की छान तुम्ही रेसिपी आम्हाला करून दाखवली. तुम्ही सुद्धा जेव्हा ही रेसिपी करत असाल, म्हणजे जे कोणी पहिल्यांदा पाहत असतील तर त्यांना मी सांगेन की तुम्ही वेगळं काय करत असाल तर ते आम्हाला नक्की या व्हिडिओमध्ये कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि तुमच्या वेगळ्या काही रेसिपीज असतील गोवन, त्यासुद्धा आम्हाला सांगा, आम्ही त्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. आणि आजच्या या नागपंचमीच्या निमित्तानं ही पातोळीची रेसिपी आम्ही गोमंतक डिजिटलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवली. सो कसं वाटलं तर नक्की आम्हाला सांगा.